Live streaming is on, madam. Round can start. Okay, thank you, sir. Good afternoon. John Kennedy says, I think the school can be measured by the contribution the alumni make to our national life. And we can proudly say that we have served the nation with number of alumni who have contributed and are contributing for national progress. I feel deeply honored standing here today, as well as very nostalgic at getting the privilege of welcoming you all here. Today, we have with us Master Aniket Adsule, Krishna Bavle, and Sambhaji Vagh to interact with us. Madam, please, 1 minute, thamda ga. Yes, sir, okay. Students are joining so that they can get benefit, okay? Just wait for 1 minute. Yes. Okay, sir. Students are joining.
Madam, please start now. Okay, sir. Thank you. Good afternoon. John Kennedy says, I think the school can be measured by the contribution the alumni make to our national life. And we can proudly say that we have served the nation with number of alumni who have contributed and are contributing for national progress. I feel deeply honored standing here today, as well as very nostalgic at getting the privilege of welcoming you all here. Today, we have with us Master Aniket Adsule, Krishna Bavre, and Sambhaji Wagh to interact with us and to recollect their golden memories. Aniket Adsule is one of the alumni who has completed diploma in mechanical engineering from our college in the year 2014-15. After completing M.Tech from IIT Powai, now he is working as a project research assistant at IIT Powai. I would request Aniket to share his experience and golden memories with us. Aniket, please take the charge. Hello everyone. I hope you can hear me. Can anyone confirm? Yes, Aniket, please continue. Yes. Just to showcase that my ghost is not talking to you, and who is talking to you, I would like to share my screen, and these are my some tech details if you required at and if you feel so. So let me introduce myself. Hi, this is Aniket Adsule. I passed a diploma from MIT Polytechnic in 2014. Currently, I'm a research assistant at IIT Bombay, as well as I'm a M.Tech student here in manufacturing domain, which is a part of a mechanical engineering group. And currently, I have been placed to in world's largest MNC, one of the largest MNC, and I consider that as a key milestone of my life. But to attain that milestone, my journey started with MIT Polytechnic. And I would like to share some of my things and some suggestions to you. So as a senior, I'm happy to tell you that you came to a right place. Here, MSBT decides syllabus considering theoretical and practical purposes, which I found very updated and tilted towards industry needs. And I think this is better designed than BBT, because after my diploma, I completed my BTech as well. I think the syllabus MSBT is more tilted towards and still I refer these notes and books which were designed by MSBT. I know this sounds little weird, and to convince you about this, let me tell you a small incident. I was sitting for a placement at IIT Bombay, and as you know, for every company you have to deal with some test initially. They screen you through this test and they'll ask you for a once you clear this test, they'll ask you to come for an interview. And I was sitting for one of the company in IIT Bombay, and there was a basic physics requirement. So they said, we'll judge you on your basic physics knowledge. And I was worried, like, I don't have books for that. And then I suddenly opened my MIT Polytechnic's physics book as well as its notes. Unfortunately, it was taught by Professor Muske, and it was very well taught at that time. And I opened that. Mind you, I'm in IIT Bombay, M.Tech. I'm sitting for an interview, and I'm referring MIT Polytechnic's physics notes. And by referring those notes, I was able to clear the exam, and I was through the interview. Okay, so through this incident, you may get to know, and the level at which they decide the syllabus, which is relevant to me. And second part, the not only syllabus is well designed, second part is it will be meaningless if it is not properly taught to you. So for that, institute come in a picture. And this is very important, and you came to a right institute. All faculties over here are very professional and very, very friendly. They support you at each and every step, as
Let me tell you one of my story at a first year, because I guess you are all in first year. I used to go to lab. Basically, in first year, you have to visit chemistry and physics lab. And the faculties over there give me full freedom with experimentation and exploration. They never bothered about damage, which may I create. And this was not limited to only that subject. Even considering a theoretical subject or maybe labs in future years, I was able to do those more practically, and that made me industry ready. And mind you, you cannot feel this in your BTech and BE as well. That kind of freedom and that kind of a knowledge was transferred through this diploma course. Currently, I lead R&D projects for MNCs like HAL, which develop fighter planes for India, as well as L&T, as you know, and some of the government agencies. I can use still that practical knowledge which I gained in MIT. So this was it. I'll not take much time. I would like to just emphasize on two things. First, interact with your faculty as much as possible and take advantage of their helpfulness and kindness. Mind you, please interact with your faculty. These are very great people which you will be interacting with. And second, take syllabus seriously. I guarantee you that this is the best syllabus in the nation, and this is still relevant and helpful me in IIT. That's it for my side. These are my contact details, which you can see on your screen. If you require, you can anyway contact me. I'm there for you as a senior. Thank you. Thank you, Aniket. Sambhaji Wagh has passed a diploma in computer engineering in 2015. After completing bachelor's degree, presently he is working as technical associate at Bank of India, client location for mobile banking and BBPS support. I request Sambhaji to say a few words at this moment. Sambhaji, please. Hello, good afternoon, everyone. I'm audible. Hello. I guess you're audible. You're audible. Yes. First of all, thanks to all my faculty like Deshpande sir and Jaiswal ma'am, who is contact me for this alumni meet. तो सबसे पहले मैं ये बोलूँगा कि मेरा diploma 2015 में यहाँ पे MIT Polytechnic में complete हुआ है. तो जब मैं फर्स्ट टाइम एमआईटी में आया तो वो टाइम पे मैं एज अ डायरेक्ट सेकंड ईयर मैंने एडमिशन लिया था एमआईटी में. तो मतलब मेरा एक जो स्ट्रगल मैंने किया है लाइफ में, वो स्ट्रगल से लोगों को सीख मिले जो डायरेक्ट सेकंड ईयर जो स्टूडेंट आते हैं जो या फर्स्ट ईयर जब सब्जेक्ट बैक लगते हैं, उसके बाद जो डिमोटिवेट होके जो अपना पूरा मतलब इंजीनियरिंग छोड़ देते, उनके लिए मैं मेरा एक सक्सेस स्टोरी बताने वाला हूँ. मतलब कैसे स्ट्रगल करके भी, ऐसा नहीं कि सब्जेक्ट बैक लग गया मतलब बहुत बड़ी चीज हो गई. जब मैं थर्ड सेमेस्टर में आया था तब मेरे सिर्फ दो सब्जेक्ट क्लियर हुए थे, मेरे चार सब्जेक्ट बैक लगे थे, और उसके बाद मेरा फर्स्ट ईयर का एक सी लैंग्वेज भी बैक लगे थे. मतलब टोटल 5 सब्जेक्ट मेरे बैक थे. तो मतलब बहुत लोगों ने एकदम ऐसा क्रिटिसाइज किया कि नहीं कोई मतलब कर नहीं सकते, डायरेक्ट सेकेंड ईयर वाले नहीं सिर्फ नहीं कर सकते ऐसा. उतना ही सिर्फ चीज मेरे मन को लगा और बोल मतलब खुद को इतना डिसाइड कर लिया कि नहीं अपने को कुछ करके दिखाना है बस. तो मेरे साथ और मेरे दो तीन फ्रेंड थे, तो वो तो मतलब उनके पूरे सब्जेक्ट बैक थे और मैं अकेला ऐसा था कि जिसके दो सब्जेक्ट क्लियर हुए थे. तो वो टाइम पे हमने जब स्टडी स्टार्ट किया, जैसे सेमिस्टर स्टार्ट होता है फोर्थ सेमिस्टर, वो टाइम पे हमने पूरे सब्जेक्ट ये नहीं हो क्लियर करना है, क्योंकि थर्ड ईयर में जाने के बाद कोई भी सब्जेक्ट सेकंड ईयर का बैक नहीं रहना चाहिए, ये मेरा टारगेट था, कुछ भी हो जाए. तो हमने मतलब अपना कॉलेज तो 10:30 बजे चालू होता है और 5 बजे खत्म होता है, तो हम सुबह 7 बजे अपने MIT के लाइब्रेरी में आते हैं. वो लाइब्रेरी के बेस्ट है, MIT के लाइब्रेरी, अगर आप पढ़ाई कर रहे हैं सच्चे दिल से तो लाइब्रेरी वाले आपको बहुत हेल्प करेंगे. हम सुबह 7 बजे आते थे तो 10 बजे तक पढ़ाई करना, उसके बाद कॉलेज अटेंड करना, कोई लेक्चर नहीं रहा फिर से लाइब्रेरी में जाके बैठना, फिर
कॉलेज खत्म होने के बाद फिर थोड़ा एकदम मतलब रूम गेम पे जाके रिटर्न आने का, फिर 11 बजे तक फिर से लाइब्रेरी में बैठने का। और जब एग्जाम के 2 मंथ पहले वो टाइम पे तो लाइब्रेरी अपना 3 बजे तक चलता था इसका MIT का, तो वो मतलब वहाँ पे एक फैकल्टी थे थोरा सर करके, तो वो सर मतलब इतना हमको हेल्प करते थे कि उन्होंने बहुत बार ऐसा किया है कि लाइब्रेरी को बाहर से लॉक लगा दिया और सुबह 7 बजे सिर्फ हम 4-5 लोगों के लिए लाइब्रेरी खोलने के लिए आते थे कि चलो ये लोग पढ़ रहे हैं सच्चे दिल से, तो इनको हम मतलब वो भी इतने हेल्प करते थे हमको। तो जब हमारा 4th सेमेस्टर का रिजल्ट लगा तो उसके बाद मैं पूरे सब्जेक्ट मेरे क्लियर, और उसके बाद मैंने डायरेक्ट सेकेंड ईयर से टॉप किया था। तो उसके बाद 3rd ईयर में भी मेरा एकदम मतलब अच्छे परसेंटेज आए, 85% के आसपास। तो मेरा इंजीनियरिंग अमरावती गवर्नमेंट से हुआ है, कंप्यूटर बैंक से। और उसके बाद मैंने एज अ जावा डेवलपर पुणे में 1 साल वर्किंग किया, और अभी प्रेजेंटली जहाँ पे मैं वर्क कर रहा हूँ फाइनेंशियल सॉफ्टवेयर सिस्टम, ये इंडिया की पहली कंपनी जिसने अपना ATM का जो स्विच है पहले इंट्रोड्यूस किया जाता है। तो ये फाइनेंस में सबसे बेस्ट प्रोडक्ट बेस्ट कंपनी है जहाँ पे मैं कम से कम 1.5 साल से वर्क कर रहा हूँ। तो मेरा इतना ही कहना है सब लोगों के लिए कि अगर कुछ सब्जेक्ट बैक लगता है, कुछ भी प्रॉब्लम आता है, तो घबराने का नहीं, कभी भी सब्जेक्ट क्लियर होता है बस अपना 100% देने का, और खुद को इतना मोटिवेट करते रहने के, नहीं मैं कर सकता हूँ बस, बाकी कुछ भी नहीं, लोग क्या कह रहे हैं क्या चल रहा है आजू बाजू में, कुछ ध्यान देने की जरूरत नहीं, जो है करते रहो बस। मैं एक इंसिडेंट बताऊंगा आप लोगों को, मतलब जो 4th सेमेस्टर में हुआ था, मतलब फैकल्टी का आप पे भरोसा और इंटरेक्शन बहुत इम्पोर्टेंट है। अगर आप फैकल्टी के साथ इंटरेक्शन करेंगे तो वो बहुत ज्यादा हेल्पफुल हो जाता है। तो मेरा एक इंसिडेंट हुआ था 4th सेमेस्टर में, तो उस मतलब एक सर थे वो माइक्रोसॉफ्ट सब्जेक्ट के लिए, माइक्रो प्रोसेसर के लिए, तो उन्होंने एक मतलब पढ़ाई कैसे की जाती है वो हिसाब से मैं बोलता हूँ। टीचर तो एक डायरेक्शन दे सकते हैं, लेकिन जो कुछ करना है पेपर में जो लिखना है वो खुद को ही करना है, बराबर है। तो उन्होंने हमको एक आर्किटेक्चर बोला था कि चलो एक 8086 का एक डायग्राम निकाल, तो उन्होंने मेरे को बोला जा संभाजी ड्रॉ कर दे। तो वो टॉपिक हमको पढ़ाया नहीं था, वो तो नेक्स्ट चैप्टर वाला टॉपिक था, हमको तो मतलब जो स्टडी चालू थी वो पहले चैप्टर का ही सर सिखा रहे थे, और मेरे को दूसरे चैप्टर का मतलब जैसे स्टार्ट किया तो सर बोले जा ड्रॉ कर। तो जब मैं गया तो वो टाइम पे मैंने बुक हाथ में नहीं लिया और डायरेक्ट जाके आर्किटेक्चर जैसा का वैसा विदाउट बुक दे के ड्रॉ कर दिया। तो वो टाइम पे मतलब सब एकदम सरप्राइज हो गए कि अपने को अगर कुछ करना है ना तो अपने को टीचर से भी 2 कदम आगे रहना पड़ेगा, तभी वो सिखाते तो अपने को और एकदम इजीली सब कुछ समझ में आता है। तो मेरा इतना ही कहना है कि जो भी फर्स्ट ईयर है, डायरेक्ट सेकेंड ईयर वाले हैं, सब लोग सब्जेक्ट बैक लगते हैं किसी के, तो डरने का नहीं, और ऑल द बेस्ट टू ऑल, दैट्स ऑल फ्रॉम माई साइड। Thank you, Sambhaji. Now, I would like to introduce Master Krishna Bawre, who has passed out from Diploma in Electrical Engineering in the year 2018. At present, he is working as electrical contractor. I would like to request Krishna to share his golden time with us. Krishna, please take the charge. Hello, good afternoon, everyone. Myself, Krishna Bhaule. I have passed diploma in electrical engineering from MIT College in 2018. I would like to speak in Marathi because I am comfortable in Marathi. नमस्कार, माझं नाव कृष्णा भावले आहे. मी 2018 मध्ये MIT College मधून इलेक्ट्रिकल डिप्लोमा पासआउट झालेलो आहे आणि सध्या मी एक इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम बघतोय. या ठिकाणी मी माझा जो काही डिप्लोमा शिकत असतानाचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी MIT कॉलेजला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेतलेलं होतं इलेक्ट्रिकलमध्ये. जेव्हा ऍडमिशन मी तिथं घेतलं होतं तर त्यावेळेला म्हणजे मला काही माहिती नव्हतं की आपल्याला लाईफमध्ये काय बनायचं आहे, काय करायचं आहे, म्हणजे फ्युचर प्लॅनिंग वगैरे काही नव्हती. एक जस्ट चला डिप्लोमाला ऍडमिशन घेऊन टाकू म्हणून असं घेतलं होतं आपण एक. परंतु तिथं गेल्यानंतर तिथलं वातावरण, तिथले फॅकल्टी, ते सर्व बघून माझी पूर्ण लाईफ चेंज झालेली आहे.
तिथले फॅकल्टी जे काही आहेत खूपच फ्रेंडली नेचरचे आहेत, खूपच समजावून व्यवस्थितपणे समजावून सांगतात. तिथले जाधव सर असतील, काटे सर असतील, हे खूपच फ्रेंडली आहेत. म्हणजे व्यवस्थित एक यंग जनरेशनला कसं समजलं जाईल आणि आपण त्यांच्या लेवलला कसं त्यांना समजावून सांगता येईल या पद्धतीने ते आपल्याला समजावून सांगतात यंग जनरेशननुसार. तिथले जे काही फॅकल्टीज आहेत त्यांची जी शिकवण्याची पद्धत आहे खूपच आधुनिक पद्धत आहे, आधुनिक पद्धतीने ते शिकवतात. म्हणजे फक्त बोर्ड वरतीच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या पीपीटीज, जे काही आजकालचं टेक्निकल एज्युकेशन आहे त्या पद्धतीने ते टेक्निकल गोष्टींचा वापर करून ते जे काही सब्जेक्ट असेल ते शिकवतात. जसं की पीपीटीज वगैरे घेऊन जे काही आपल्या म्हणजे शिकण्याच्या गोष्टी आहेत त्या प्रॉपरली मुलांना कळतील या पद्धतीने ते जे शिकवतात. परत तिथं प्रत्येक वीकेंडला असो किंवा मंथ एंडला असो वेगवेगळ्या विषयांवरती ते व्हिजिट जात असतात. आमच्या व्हिजिट जायच्या त्यामुळे काय की आपल्याला ज्या काही गोष्टी त्या प्रॅक्टिकली अनुभवायला मिळायच्या. परत प्रत्येक मंथ एंडला किंवा मग महिन्यातून दोन तीन वेळेस एक्सपर्ट लेक्चर आमच्यासाठी अरेंज करायचे ते, ज्यामुळे काय व्हायचं की वेगवेगळ्या संस्थेमधून ते एक्सपर्ट टीचर्स म्हणजे एक्सपर्ट फॅकल्टी इन्व्हाइट करायचे. ते एक्सपर्ट फॅकल्टीज आम्हाला वेगवेगळ्या म्हणजे त्यांच्या क्षेत्रातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा काय जो अनुभव आहे जो की आम्हाला इथून पुढे गेल्यावरती कामं येईल तो अनुभव ते आमच्यासोबत शेअर करायचे. मार्केटच्या ज्या काही गोष्टी म्हणजे मार्केटमध्ये काय चालू आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, तर त्या गोष्टी ते त्यांच्याकडनं आम्हाला कळायला मिळायच्या काय चालू आहे मार्केटमध्ये काय नाही सध्या. परत तिथं शिकत असताना जो काही तिथलं वेगवेगळ्या प्रकारचे तिथं इव्हेंट्स वगैरे अरेंज होतात, टेक्निकल इव्हेंट्स अरेंज होतात, त्यामुळे आपल्याला काय की फक्त आपल्या जो काही आपण जे काही ब्रांचला ऍडमिशन घेतलेला आहे त्या ब्रांच बद्दलच नाही परंतु बाकीच्या ज्या काही ब्रांच असतील त्याबद्दल पण आपल्याला माहिती मिळते. टेक्निकल इव्हेंट्स जे काही तिथं होतात त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे तिथं टेक्निकल इव्हेंट्स होतात. परत तिथं लायब्ररी वगैरे आहे जे काही आपल्याला बुक्स वगैरे खूप इझिली अवेलेबल होऊन जातात, त्यामुळे खूप छान आहे तिथं. आणि आज म्हणजे काय की कॉलेजला असतानाच फॅकल्टीज आपल्याला मदत करतात असं नाही. आज मला कॉलेज सोडून 2 वर्ष झालेले आहेत परंतु तरीही मला जे काही मार्गदर्शन हवे असेल जेव्हा पण मी तिथल्या सरांना कॉन्टॅक्ट करतो, काटे सर असतील, जाधव सर असतील, यांना कॉन्टॅक्ट करतो मला कसल्याही प्रकारची मार्गदर्शनची गरज पडली तर ते मला वेळात वेळ काढून मार्गदर्शन करतात. आणि आजही ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आजही जे काही मदत लागेल मला ती मदत करतात. आणि परत सब्जेक्ट वगैरे काय की हुशार मुलांना तर सगळेच टीचर्स जे तर हेल्प करतात. म्हणजे त्यांच्याकडे एखादा हुशार मुलगा गेला सर मला अशा अशा प्रकारची अडचण आहे तर त्यांना ते हेल्प करतात. परंतु काय की काही मुलं असतात एज्युकेशन चालू असताना म्हणजे अभ्यास करत नाही वगैरे त्यामुळे त्यांचे सब्जेक्ट वगैरे बॅक राहतात. तर इवन दो तशा मुलांना सुद्धा तिथले टीचर्स फॅकल्टीज मदत करतात. ते जेव्हा पण त्यांच्याकडे गेले सर माझा असा असा सब्जेक्ट वगैरे बॅक आहे काय तर ते त्यांना गाईड करतात की तू कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे की असं नाही का तू त्यावेळेला काय नाही केलं म्हणजे असे पनिश नाही करत. त्यांना जे काही मदत हवी असेल ती मदत करतात ते, ज्यामुळे की काय की बऱ्याच मुलांचे सब्जेक्ट वगैरे क्लिअर होतात. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. मी एक विचारतो कृष्णा, तू कॉन्ट्रॅक्टर लाईन मध्ये आलाय बरोबर? यस सर. हा तर यामध्ये तुला टर्नओव्हर कसा होतो आणि तुझं उपजीविका कशी भागली जाते आणि तू पुढे शिक्षणासाठी काही तुझे काही मार्गक्रमण करणार आहे का याबद्दल थोडस बोल. सध्या काय की मी म्हणजे जस्ट नवीन नवीन स्टार्ट केलंय, 2-3 महिने झालेत तर त्यामुळे टर्नओव्हरच तर आणखी काही अंदाज नाही आले परंतु मला बऱ्यापैकी पैसे वगैरे मिळतात. 5-6 लोक आहेत माझ्याकडे कामाला आणि माझं पी एस कॉलेजला जे तर इंजिनिअरिंग बीटेकला ऍडमिशन आहे सेकंड इयरला तर सोबत सोबत मी एज्युकेशन पण करतोय आणि जसा वेळ मिळेल कॉलेजकडे पण ध्यान देतो आणि काम तर चालूच आहेत. छान मॅडम, प्लीज टेक. थँक्यू कृष्णा, इट वॉज रिअली अ प्लेजर टू हियर यू आफ्टर अ लॉंग टाइम. नाव आय वुड लाईक टू एक्सप्रेस
my heartfelt thanks to our alumni and wish them the brightest future ahead. Last but not the least, I express my thankings to the audience. And with the permission of chair, I declare that today's program is over. Please note, tomorrow's program will start at sharp 10:15 a.m. Thank you very much.